हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणून घेऊयात गोकाक वॉटरफॉल विषयी। गोकाक वॉटरफॉल हा कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यामध्ये आहे। बेळगाव ते गोकाक वॉटरफॉल हे अंतर सुमारे 70 किलोमीटर आहे, तर कोल्हापूर पासून गोकाकचे अंतर हे 117 किलोमीटर आहे। गोकाकला जाण्यासाठी एकतर तुम्ही बाय बस जाऊ शकता किंवा रेल्वे मार्गाचा सुद्धा वापर करू शकता। त्यासाठी मिरजमधून घटप्रभा येथे रेल्वे आहे, तर बेळगावमधून सुद्धा तुम्ही घटप्रभाला येऊ शकता। गोकाक वॉटरफॉल हा घटप्रभा नदीवर आहे आणि या वॉटरफॉलची उंची सुमारे 70 मीटर आहे। मी ज्या दिवशी या वॉटरफॉलला भेट दिली त्या दिवशी रविवार होता, त्यामुळे भरपूर पर्यटक या वॉटरफॉलला भेट देण्यासाठी आले होते। गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज मी गोकाक वॉटरफॉल एक्सप्लोर करण्यासाठी आलो आहे। आणि गोकाक वॉटरफॉल हा साधारण इचलकरंजीपासून 100 किलोमीटर असेल आणि बेळगावपासून एक 40 ते 45 किलोमीटर अंतरावर हा वसलेला आहे। आणि तुम्ही पाहू शकता या मान्सून सीझनमधील या काही आठवड्यामध्ये झालेल्या या मुसळधार पावसामुळे वॉटरफॉलला खूप असे पाणी आलेले आहे। वॉटरफॉलचे हे असे एक रुद्र रूप आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता। आज संडे असल्यामुळे आज लवकर उठून मी या परिसरामध्ये येऊन पोचलेला आहे, त्यामुळे सध्या अजून तरी इथे कुठे गर्दी नाही आहे। गोकाक येथील या वॉटरफॉलला भेट देण्याचा बेस्ट टाईम म्हणजे जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये तुम्ही या वॉटरफॉलला भेट देऊ शकता, कारण पश्चिम भागात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे घटप्रभा नदीला भयंकर असे पाणी येते। तेच पाणी या गोकाक वॉटरफॉलमधून खाली कोसळतानाचा नजारा खूप मनमोहक असतो। गोकाक शहर ते गोकाक वॉटरफॉल हे अंतर सुमारे 4 किलोमीटरचे आहे। यासाठी तुम्ही गोकाक शहरातील बस स्टँडपासून या वॉटरफॉलकडे येण्यासाठी सिटी बसचा वापर करू शकता। गोकाक वॉटरफॉलच्या उजव्या बाजूला व्ह्यू पॉइंट बनवलेले आहेत, तेथून तुम्ही वॉटरफॉलचे पाणी जे खालच्या दरीत कोसळते तो नजारा पाहू शकतो। गोकाक वॉटरफॉलच्या खालच्या बाजूला एक हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आहे। हा आशियामधील सर्वात जुना आणि सर्वात पहिला असा हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आहे। तो ब्रिटिशांनी बांधला होता। गोकाक वॉटरफॉलचा जो पार्किंग एरिया आहे तेथून एक मेन गेट आहे। या मेन गेटपासून तुम्ही जेव्हा आत एंटर करता तेव्हा स्वामी लिंगेश्वर नावाचे एक टेम्पल आहे। हे एक जुने टेम्पल आहे। या टेम्पलच्या बाजूने तुम्ही सरळ पुढे गेलात तर वॉटरफॉलच्या टॉप एरियामध्ये जाऊन पोहोचता। तेथे बरेचसे असे बॅरिगेड्स आणि सिटिंग अरेंजमेंट केले आहे, जेणेकरून जे टुरिस्ट किंवा पर्यटक येतील त्यांनी त्या सिटिंग अरेंजमेंटवर बसून तुम्ही वॉटरफॉलचा नजारा पाहू शकता। हाच तो व्ह्यू पॉइंट जिथून तुम्ही जो जुना हँगिंग ब्रिज, ज्यालाच गोकाकचा हँगिंग ब्रिज असे म्हणतात, तो सुद्धा पाहू शकता। आणि समोरच्या बाजूला वाहणारे पाणी आणि तेच पाणी पुढे जाऊन वॉटरफॉलच्या स्वरूपात खालच्या बाजूला कोसळते। येथे बरेचसे बॅरिगेड्स लावले आहेत, जेणेकरून पर्यटकांची सेफ्टी लक्षात घेऊन हे बॅरिगेड्स तयार केले आहेत। परंतु मी ज्यावेळी या वॉटरफॉलला भेट दिली त्यावेळेला बरेचसे लोक हे वॉटरफॉलच्या पुढच्या बाजूला जाऊन
वॉटरफॉल पाहण्याचा प्रयत्न करत होते. जिथे पाणी खालच्या बाजूला कोसळते तो नजारा खूप सुंदर दिसतो, परंतु या दगडाच्या कॉर्नरवर जाऊन खाली डोकावून पाहणे म्हणजे खूप धोकादायक असे हे चित्र होते. बरेचसे टुरिस्ट अगदी काठावर जाऊन बसलेले होते. काही जण पाकून खाली बघत होते, सेल्फी काढत होते, परंतु तो पॉइंट हा खूप डेंजरस आहे. Pas de soleil, pas de soleil, pas de soleil, da-da-da. Pas de soleil, pas de soleil, pas de soleil, da-da-da. Pas de soleil, pas de soleil, pas de soleil, da-da-da. Pas de soleil, pas de soleil, pas de soleil, da-da-da. गोकाक वॉटरफॉलच्या टॉपच्या भागाला व्हिजिट दिल्यानंतर आम्ही वाटेत लागलेल्या लिंगेश्वर स्वामी या टेम्पलला भेट दिली. Pas de soleil, da-da-da.
आत्ताच आम्ही गोकाक फॉलचा वरचा भाग बघून आलो. त्याच्या अगोदर फ्रंटचा एका साईड व्ह्यू जो एका गॅलरीमधून दिसतो तो पण बघितला. आता डिसाईड केले की गोकाक फॉलच्या बॉटमला पण जाता येतं. त्यासाठी आम्ही लोकलचे गाईड घेतले बरोबर आणि आता हे छोटं जंगल लागतं तो थोडा डाऊन ट्रेक करत आम्ही खाली जात आहोत. ते बोलले की साधारण 15 ते 20 मिनटं लागतात. तो आपण रूट फॉलो करून एक्झॅक्ट खाली जातो. तर फ्रेंड्स मी आता गोकाक फॉलच्या एक्झॅक्ट बॉटम साईडला आलो आहे आणि हा तुम्ही असा सुंदर असा नजारा पाहू शकता. ही वाहणारी जी नदी आहे ही घटप्रभा नदी आहे आणि तो समोरून जो पडणारा आहे तो गोकाक फॉल्स आहे. तो गोकाक फॉल्स ह्या घटप्रभा नदीवरच आहे. आत्ता मी वॉटरफॉलच्या एक्झॅक्ट बॉटम साईडला आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता ही अशी दगडाची भली मोठी अशी जी भिंत म्हणू शकता किंवा एक डोंगरच आहे. पूर्ण दगडाचा आहे. दोन्ही बाजूला ही अशी दगडी डोंगर रांग आहे आणि त्याच्यामध्ये हा घटप्रभा नदीवर असलेला हा गोकाक वॉटरफॉल आहे. साधारण 20 ते 25 मिनटाचा हा ट्रेक आहे. वाटेमध्ये खूप सारे दगड लागतात त्यामुळेच थोडा वेळ लागतो. अदरवाईज हा ट्रेक इझी आहे. गोकाक वॉटरफॉल बस स्टँडपासून अलीकडच्या भागातच हा पॉईंट आहे जिकडे तुम्ही वॉटरफॉलच्या एक्झॅक्ट बॉटम साईडला येऊन पोचता. तिथे पॉवर जनरेशन प्लांट आहे तो पण पाहू शकता. परंतु त्यासाठी परमिशन नसते. टुरिस्ट लोकांना इथे अलाव नाही. वॉटरफॉलच्या उजव्या बाजूला जी एक छोटी बिल्डिंग दिसत आहे तो म्हणजे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट. हा हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट 1887 साली येथे बांधण्यात आला. हा ब्रिटिशांनी बांधला होता जेणेकरून या पॉवर प्लांटमध्ये इलेक्ट्रिसिटी तयार करता येईल आणि ती इलेक्ट्रिसिटी वापरून वरच्या बाजूला असलेली जी टेक्स्टाईल मिल आहे ती चालवता येईल आणि त्यातून कपडा आणि इतर कपडाच्या वस्तू तयार करून त्या एक्सपोर्ट करता येईल अशी या पॉवर प्लांटची एक गोष्ट आहे. गोकाक पॉवर प्लांट हा आशियामधील सर्वात जुना आणि सर्वात पहिला हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आहे. मला या एरियाबद्दल काहीच माहीत नव्हतं, परंतु लोकल गाईड भेटल्यामुळे त्या गाईडने आम्हाला सांगितले की मी तुम्हाला वॉटरफॉलच्या बॉटमला घेऊन जातो आणि तेथील हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांटसुद्धा दाखवतो. म्हणून आम्ही त्या लोकल गाईडला घेऊन आलो. त्याचा फायदा झाला की वॉटरफॉल हा आम्हाला बॉटममधून सुद्धा पाहता आला. घटप्रभा नदीवरील या गोकाक वॉटरफॉलच्या वरच्या भागातील जे पाणी आहे ते पाणी मोठ्या पाईपलाईनमधून खालच्या बाजूला आणून तेथे वीज निर्मिती केली जाते.
गोकाक येथील हा हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट बघून आम्ही वरच्या बाजूला जाण्यास निघालो. त्यावेळी आम्ही एक शॉर्टकट मार्ग यूज केला. तो शॉर्टकट मार्ग हा या दगडातील भुयारामधून जातो आणि अगदी 10 मिनिटातच आम्ही वर येऊन पोचलो. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.